मंगेश जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एजी करायचं नाटक चालत. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ स्क्रीनवर पाहिलाच असेल. तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइटमोशन ॲपची गरज पण आहे. तर ॲपची लिंक जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी जे काय मी मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्हाला तिथून डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे मी रोजच मटेरियल जे ते अपलोड करत असतो. तुम्हाला त्याच्या स्क्रीनवर दिसतच आहे, तुम्ही सर्च करून जॉईन होऊ शकता. व त्यासोबत याची जॉईनिंग लिंक जे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले तिथून जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन आला असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही आपल्याला इंस्टाग्रामवर जे ते फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करा. तुम्हाला त्याची आयडी स्क्रीनवर दिसतच आहे व त्याचसोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तिथून तुम्ही मला फॉलो करू शकता व मेसेज सुद्धा करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये जीपी पासवर्ड ठेवला आहे व त्यासोबत अलाइटमोशन प्रीसेट लिंक आणि बिटमार्क प्रोजेक्ट याला सुद्धा जे तुम्ही पासवर्ड ठेवला. तर हा पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये कुठेही मिळून जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला हे तिन्ही पासवर्ड जे ते अलग अलग जे ते मिळून जातील. तर मित्रांनो, चला तर आजच्या व्हिडिओला जे ते आपण सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं, अलाइटमोशन मध्ये जे ते बिटमार्क प्रोजेक्ट लिंक जे ते आपल्याला अशा प्रकारे इम्पोर्ट करून घ्यायची. इम्पोर्ट केल्यानंतर काय करायचं, सुरुवातीला यायचं, सुरुवातीला येऊन प्लसवर जायचं, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं. गेल्यानंतर आपल्याला काय करायचं, तुम्हाला एक पिंजेडेक्स आपला पिंजे एक दिलेला आहे बघा. तो पिंजे जो काय करायचं आपल्याला घ्यायचा आहे बघा. अशा प्रकारे तो पिंजे असेल बघा, तुम्हाला दाखवतोच आता बघा. अशा प्रकारे तो असेल पिंजेडेक्स बघा. अशा प्रकारे तो घेताना मोन ट्रान्सफरचा 3 नंबरचा ऑप्शन जाऊन तुम्ही जे त्याची साईज येते अशा प्रकारे वाढू शकता व त्यासोबत तुम्ही 1 नंबरचा ऑप्शन जाऊन तुम्ही बराबर जे ॲडजस्टमेंट अशा प्रकारे करू शकता मित्रांनो. केल्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिला बुकमार्क आहे तिथं यायचं आहे मित्रांनो. आल्यानंतर आपल्या पहिल्या लेअर क्लिक करायचं, त्याचा पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा, म्हणजे आपल्या तिथपर्यंत लेअर येऊन जाईल. नंतर अशा प्रकारे केल्यानंतर परत सुरुवातीला यायचं, प्लसवर जायचं, इमेज व्हिडिओमध्ये जायचं, परत व्ह्यू ऑलमध्ये जा. तुम्हाला एक इफेक्ट दिला असेल मित्रांनो, तर तो इफेक्ट काय करायचा आपल्याला घ्यायचा आहे. तर आता घ्याच मित्रांनो. आता मी जे ते घेतो आहे मित्रांनो बघा, तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे तुम्हाला एक इफेक्ट दिला आहे, तो इफेक्ट घ्या. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचा इफेक्ट असेल हा घ्या. त्यानंतर इथं प्लसवर क्लिक करायचं. केल्यानंतर आपल्याला काय करायचं, वर 3 जायचं फिल स्क्रीन करून. जर का तुम्हाला वर खाली वाईट येत असेल तर तुम्ही मोनिटर्स होता 3 नंबरच्या ऑप्शनचा अशा प्रकारे साईज वाढू शकता याची. त्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिला बुकमार्क आहे तिथपर्यंत येऊन याच्यावर क्लिक करून साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्याला याच्यावर क्लिक करा, म्हणजे आपला 8 जेवढा कापड असेल डिलीट होऊन जाईल. डिलीट झाल्यानंतर परत काय करायचं, सुरुवातीला प्लसवर जायचं, आपल्या साऊंडच्या ऑप्शन जाऊन साऊंड जे आपला म्यूट करून घ्यायचा. परत काय करायचं, त्यावर क्लिक करून बिल्डिंग ऑफ शीटमध्ये जाऊन लाइटिंगवर जायचं, स्क्रीन मित्र अशा प्रकारे करून घ्यायचा बघा. अशा प्रकारे स्क्रीन झाले. त्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिला बुकमार्क करून प्लसवर जा, इमेज अँड व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारे भरपूर काही फोटोज दिले. ते फोटोज जे ते आपल्याला काय करायचे अशा प्रकारे घ्यायचे. तर आता तुम्हाला स्टेप सांगतो काय करायचं बघा. आता आपल्याला काय करायचं, बुकमार्कवर क्लिक करायचं, आपलं म्हणजे तिथपर्यंत येऊन प्लसवर जा, इमेज अँड व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर तुम्हाला कोणता फोटो घ्यायचा तो फोटो घ्या. त्यानंतर आपल्याला काय करायचं, दुसऱ्या बुकमार्कवर यायचं, तिथपर्यंत या. तर परत साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन त्यावर क्लिक करा, म्हणजे आपल्या राईट साईडचा जेवढा कपडा असेल डिलीट होऊन जाईल. तर आपल्या मित्रांनो काय करायचं, सर्व फोटो जे ते बरोबर अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करायचं. व तुम्हाला काय फोटोचं ॲडजस्टमेंट करायचं असेल मॉनिटर्सवर जा, 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन तुम्ही करू शकता. केल्यानंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जे ते 2 बुकमार्कच्या मधात जे ते तुम्ही अशा प्रकारे फोटो लावून घ्या. तर तुम्ही लावून घ्या. मी आता व्हिडिओ स्टॉप करतो, कारण की व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळे तुम्हाला आता डायरेक्टली फोटो जे ते लावून दाखवतोच. तर बघा मित्रांनो, मी जे ते सर्व फोटो जे ते बुकमार्कनुसार जे ते बराबर जे ते अशा प्रकारे लावून घेतले. तर आता आपल्याला काय करायचं, इथं शेक इफेक्ट जे ते आपल्याला ह्याला द्यायचं. त्यासाठी काय करायचं, बॅक यायचं. तुम्हाला नंतर बघा डिस्क्रिप्शनमध्ये एक प्रीसेट लिंक जे ते तुम्हाला दिली असेल त्यावर क्लिक करा आणि तो प्रोजेक्ट जो तो आपल्याला अलाइटमोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. मी आता डायरेक्टली अलाइटमोशनची मध्ये जाऊन जे तो आता घेतो. तर बघा अशा प्रकारे तो प्रोजेक्ट दिला असेल, 3 प्रकारचे जे तुम्हाला शेक इफेक्ट दिले असेल. तर आपल्याला काय करायचं, पहिला जे ते हे जे ते पेंज आहे त्यावर क्लिक करायचं. त्यानंतर इफेक्टर जा, 3 डॉटचा कॉपी इफेक्ट मित्र करायचं. परत बॅक यायचं. परत आता जो आपण प्रोजेक्ट जे ते तयार करतो त्या प्रोजेक्टवर यायचं आहे.
तर बघा अशा प्रकारे त्या प्रोजेक्टला ओपन करा. ओपन केल्यानंतर एकदम खाली असं यायचं आहे. त्यानंतर बघा पहिला जो पेंज डेक्स आहे त्याला आपलं पेंज आहे त्यावर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि पेस्ट इफेक्ट मित्र करायचं. तर आता परत आपल्याला काय करायचं, बॅक यायचं. परत त्या जे ते शेक इफेक्टच्या ह्याच्या फोल्डरमध्ये जे आपल्याला काय करायचं जायचं. तर 2 नंबरचा जो फोटो आहे त्यावर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, कॉपी इफेक्ट मित्र करायचं. परत बॅक यायचं. आता आपण जो प्रोजेक्ट आता तयार करतो बघा त्याला जे ते ओपन करायचं. ओपन केल्यानंतर सुरुवात आपल्या पहिल्या फोटोचं तिथून स्टार्ट होतात फोटोज. तिथे येऊन आपला ह्या फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट करा. परत थोडंसं पुढे यायचं. परत त्याच्यावर जाऊन आपलं तुम्हाला सांगतो बघा डबल स्टेप काय करायचं. फोटोवर यायचं. फोटो आल्यानंतर फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जायचं, 3 डॉटवर जायचं, पेस्ट इफेक्ट मित्र करायचं. परत थोडंसं पुढे जायचं. परत त्या फोटोवर क्लिक करायचं, इफेक्टवर जायचं, 3 डॉटवर जायचं, पेस्ट इफेक्ट करायचं. परत दुसऱ्या फोटोवर जायचं. परत त्याला एक सेम स्टेप जिथे आहे अशा प्रकारे तुम्ही जिथे वापरा मित्रांनो. तर बघा आता मी जिथे तुम्हाला दाखवत नाही सर्व फोटोजला, आता डायरेक्टली ह्याच्यानंतरची एक नेक्स्ट स्टेप आहे तुम्हाला आता डायरेक्टली दाखवतो. आता बघा तुम्हाला काय करायचं आहे. तुम्हाला बघा अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये 2-4 जे ते आपले हे लेअर जे ते मोठे आहेत बघा फोटोचं. तर आपल्याला काय करायचं, ह्या मोठ्या लेअरवर क्लिक करायचं. त्याला एक तुम्हाला वेगळा शेक इफेक्ट दिला, त्या शेक इफेक्ट घ्यायचा. त्यासाठी काय करायचं, एक बॅक यायचं. बॅक आल्यानंतर त्या फोल्डरमध्ये यायचं शेक इफेक्टची ते तुम्ही इम्पोर्ट केलेले त्यावर येऊन 3 नंबरला जो तुम्हाला फोटो दिला त्याला शेक इफेक्ट लावले त्या काय करायचं, कॉपी करायचं. इफेक्ट जा, 3 डॉटवर जायचं, कॉपी इफेक्ट मित्र करायचं. परत बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आपण जो प्रोजेक्ट तयार करत होतो त्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे मित्रांनो. बघा अशा प्रकारे आल्यानंतर आपल्याला काय करायचं, जे मोठे मोठे फोटोचे लेअर आहे त्यावर आपल्याला जो तो हा इफेक्ट जो तो लावून घ्यायचा. बघा ह्याच्या क्लिक करा. परत इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट मित्र करायचं. परत थोडंसं पुढे या मित्रांनो. तुम्हाला जे ते मोठे मोठे फोटोचे लेअर दाखवतो मित्र. बघा हे एक जे जरा मोठे लेअर बघा ह्याला लावून घ्या. तर मी आधी लावले बघा ह्याला इफेक्टवर 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट मित्र करायचं. तर अशा प्रकारे तुम्हाला बघा अशा प्रकारे काही मोठे मोठे जे ते लेअर असतील त्या लेअरला जे तुम्ही अशा प्रकारे शेक इफेक्ट जे ते लावून घ्या. तर लावल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता तुम्हाला दाखवत नाही कारण की आता मोठा व्हिडिओ होईल त्यासाठी. तर आता लावल्यानंतर काय करायचं, आपला पहिला बुकमार्क तिथे होऊन प्लस जायचं, इमेज अंडरमध्ये जायचं. परत तुम्हाला बघा एक इफेक्ट दिला असेल तो इफेक्ट जो काय करायचा आपल्याला घ्यायचा. बघा अशा प्रकारे तो इफेक्ट असेल तो घ्या. त्यानंतर काय करायचं, जर का तुम्हाला 4 बाजूने वाढ येत असेल तर त्यासाठी काय करायचं, मॉनिटर्सवर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन तुम्ही ह्याची साईज अशा प्रकारे वाढू शकता. परत त्यावर क्लिक साऊंडवर जाऊन साऊंड एकदम कमी करून घ्या. परत थोडंसं बॅक येऊन बिल्डिंग ऑप्शनमध्ये लाईटिंग घ्यायचं आणि स्क्रीन मित्रांनो करून घ्यायचं. त्यानंतर आता व्हिडिओच्या एंडला यायचं. बघा एंडला येतोयच आपण. तर बघा अशा प्रकारे एंडला यायचं मित्रांनो. त्यानंतर एंडला आल्यानंतर काय करायचं आहे, तो म्हणजे इथं 28ला जे ते लेअर तुमची संपेलच. त्यासाठी काय करायचं आपल्याला परत हा इफेक्ट घेण्यासाठी यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला बघा इथं जे ते तुम्हाला बघा असे 2 चौकोन दिसतात आणि त्यानंतर प्लस आहे त्याच्यावर क्लिक करायचं. त्यात डुप्लिकेट लेअर आपल्याला घ्यायचे. त्यानंतर ह्या डुप्लिकेट लेअर जे आली त्यावर क्लिक करून ह्याच्या थोडंसं पुढे ओढून घ्यायचं मित्रांनो. ओढून घेतल्यानंतर काय करायचं, परत ह्याच्यावर क्लिक करून परत इकडे बघा स्पीडच्या बाजूला बघा एक ऑप्शन त्यावर क्लिक करून आपला लेफ्ट साईडचा जेवढा कापड असेल डिलीट होऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो तयार झाल्यानंतर एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, सेटिंगच्या बाजूला जो आहे त्यावर क्लिक करून व्हिडिओ क्लिक करा. त्यानंतर एक्सपोर्टवर क्लिक करा. त्यानंतर प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट मित्रांनो करा. तर अशा प्रकारे आपल्या गॅलरीत व्हिडिओ सेव्ह होण्यास सुरुवात होईल. 100 झालं तर आपल्या सेव्ह ऑप्शन आहे, सेव्हवर क्लिक करा की आपल्या गॅलरीत व्हिडिओ जो सेव्ह होऊन जातो. तर वाट पाहूया आपण 100 होईपर्यंतची. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे 100 झाले आणि 100 झाल्यानंतर खाली सेव्ह ऑप्शन आलं त्यावर सेव्ह क्लिक करा. आपल्या गॅलरीत व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला सोडा लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. जर का मित्रांनो अजून आपल्या चॅनलला जे ते सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा कारण की आपल्या अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.